विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टेक्स्टबुक मधलं प्रॉब्लेम नंबर 4 सोडवणार आहोत. तर टेक्स्टबुक मध्ये प्रॉब्लेम नंबर 4 हा तुम्हाला मिस्टर पियुष आणि मिस्टर अरुणचा देण्यात आलेला आहे. तर सर्वात आधी तुम्ही ट्रायल बॅलन्सवर या. ट्रायल बॅलन्सवर तुम्हाला एक हिडन ऍडजस्टमेंट आली आहे, ऍडव्हर्टाइजमेंट कंसात 3 इयर्स म्हटलंय, म्हणून तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंटवर एक टिक करणार. नंतर तुम्हाला ऍडजस्टमेंट दिलेले आहेत. पहिल्या ऍडजस्टमेंटची आपण टिक करत नाही. दुसरी ऍडजस्टमेंट दिली इंटरेस्ट ऑन फिक्स डिपॉझिट, म्हणून तुम्ही एक टिक फिक्स डिपॉझिट वर करणार डेबिट साइडला, आणि दुसरी टिक करणार आहे तुम्ही क्रेडिट साइडला इंटरेस्ट रिसीव्ड ऑन फिक्स डिपॉझिट वर. त्यानंतर तिसरी ऍडजस्टमेंट तुम्हाला सांगितली संडे डेटर्सवर आरडीडीची, तिथं संडे डेटर्सवर एक टिक करा डेबिट साइडला दिलेली ट्रायल बॅलन्सच्या. नंतर चौथी ऍडजस्टमेंट दिली फर्निचरची, फर्निचरवर एक टिक करा. पाचवी ऍडजस्टमेंट तुम्हाला सांगताय गुड्स ऑफ ₹8,000 destroyed by fire and insurance company admitted a claim of ₹6,000 only, म्हणून तुम्ही याची टिक करण्याची आवश्यकता नाहीये. त्यानंतर आपण प्रत्यक्षात पोस्टिंग करूया. तर चला, पोस्टिंग करण्याआधी आपण ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला फॉर्मॅटिंग करून ठेवली, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला आणि क्रेडिटला फॉर्मॅटिंग केली, पार्टनर कॅपिटल अकाउंट आणि बॅलन्स शीटला सुद्धा आपण फॉर्मॅटिंग करून ठेवली. या पद्धतीने झाल्यानंतर आपण सुरुवातीपासून पोस्टिंग करू. ओपनिंग स्टॉक तुम्हाला दिला आहे 30,800, म्हणून ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साइडला ओपनिंग स्टॉक 30,800. त्यानंतर तुम्हाला सांगताय परचेस 80,000 सांगितले, म्हणून ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटला इनरला लिहू परचेसेस 80,000, त्याच्यावर आपण हे नेहमी एक ओळ सोडत असतो. त्यानंतर दिलं एक सॅलरी, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला लिहू 5,000 टू सॅलरी, अमाऊंट आउटरला घेतली आपण 5,000. नंतर वेजेस सांगितले, ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिट साइडला येत असतं टू वेजेस, अमाऊंट घेतली आपण 7,500. नंतर दिलंय तुम्हाला कॅरेज, ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटलाच टू कॅरेज, अमाऊंट घेणार आपण 3,000. त्याच्यानंतर रॉयल्टी दिलं, ट्रेडिंगच्या डेबिटला देतं टू रॉयल्टीज, अमाऊंट सांगितली 2,500. पुढे दिले फ्राईट, ट्रेडिंग अकाउंटच्या डेबिटलाच टू फ्राईट, अमाऊंट सांगितली 700. नंतर दिले प्रिंटिंग अँड स्टेशनरी, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला येतं, म्हणून इकडे टू प्रिंटिंग अँड स्टेशनरी, अमाऊंट दिली 1,050. नंतर सांगितले तुम्हाला सन्ड्री डेटर्स, सन्ड्री डेटर्स आहे बॅलन्स शीटच्या असेट साइडला सन्ड्री डेटर्स, इनरला लिहिणार 43,000, त्याच्यावर 2 ओळी सोडू आपण. त्यानंतर फर्निचर, बॅलन्स शीटच्या असेटलाच फर्निचर, इनरला अमाऊंट घेऊ आपण 20,200, त्याच्यावर सुद्धा आपण 2 ओळी सोडणार, ठीक आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर लीज होल्ड प्रॉपर्टी, बॅलन्स शीटच्या असेट साइडला लीज होल्ड प्रॉपर्टी, अमाऊंट आउटरला दाखवणार 25,000 25,000 रुपये. त्यानंतर दिले तुम्हाला इन्व्हेस्टमेंट, बॅलन्स शीटच्या असेट साइडला इन्व्हेस्टमेंट, अमाऊंट दिली तुम्हाला 15,000. नंतर दिले तुम्हाला ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस, बरोबर आहे. तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला घेणार टू ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस, अमाऊंट 3,450 रुपये. पुढे दिले ऍडव्हर्टाइजमेंट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला टू ऍडव्हर्टाइजमेंट, अमाऊंट 30,000 रुपये इनरला लिहिणार. आणि लक्ष द्या 3 वर्षासाठी 30,000 रुपये सांगितले. याचा अर्थ हे फायनान्शियल इयर एका वर्षाचं असतं, म्हणून एका वर्षासाठी क्वेश्चन मार्क्स, तर एका वर्षासाठी किती अमाऊंट येऊन जाईल 10,000, म्हणजे करंट इयरची अमाऊंट आहे 10,000. यासाठी मी करंट इयरचे पैसे लिहितो, आउटरला 10,000 आणि इथे लिहिणार ऍडव्हान्स अमाऊंट इनरला घेतो 20,000, म्हणजे नेक्स्ट 2 इयरचे पैसे पेड केले त्यांनी इन ऍडव्हान्स. याच्यानंतर सेकंड इफेक्ट देणाऱ्याचा बॅलन्स शीटच्या असेट साइडला ऍडव्हान्स ऍडव्हर्टाइजमेंट, अमाऊंट घेऊन टाकणार 20,000 20,000 रुपये. त्यानंतर दिले तुम्हाला बॅड डेट घेणार तुम्ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट साइडला टू बॅड डेट,
अमाऊंट इनरला लिहिणार 500 रुपये, याच्यावर आपण 2 ओळी सोडून देऊ. नंतर डिस्काउंट अलाउड दिले तुम्हाला, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिट लागणार टू डिस्काउंट अलाउड, अमाऊंट दिली तुम्हाला 1800. त्यानंतर कॅश इन हँड बॅलन्स शीटच्या असेट साइडला येणार कॅश इन हँड, अमाऊंट सांगितली तुम्हाला 7000. त्याच्यानंतर कॅश ॲट बँक असेट साइडला कॅश ॲट बँक, अमाऊंट घेणार 20000. त्यानंतर फिक्स डिपॉझिट सांगितले, फिक्स डिपॉझिट येतं बॅलन्स शीटच्या असेटला, परंतु इनरला अमाऊंट लिहावी लागेल फिक्स डिपॉझिट, अमाऊंट दिली तुम्हाला 15000. इनरला अमाऊंट घेऊ कारण त्याच्यावर टिक आहे. त्यानंतर क्रेडिट साइडला आले, कॅपिटल अकाउंट म्हटलंय पियुष आणि अरुणचं, म्हणून पार्टनर कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साइडला बाय बॅलन्स ड्रॉप डाऊन लिहून ठेवलंय, अमाऊंट घेणार 80000. त्याच्यानंतर दिलंय सन्ड्री क्रेडिटर्स बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला सन्ड्री क्रेडिटर्स, अमाऊंट घेणार 20500. पुढे दिले तुम्हाला इंटरेस्ट रिसीव्ड ऑन फिक्स्ड डिपॉझिट, प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साइडला घेणार बाय इंटरेस्ट रिसीव्ड ऑन फिक्स्ड डिपॉझिट, अमाऊंट सांगितली तुम्हाला 1000. इनरला लिहिणार, याच्यावर टिक आहे म्हणून इनरला लिहून 2 ओळी सोडल्या. त्याच्यानंतर बँक ओव्हरड्राफ्ट बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला बँक ओव्हरड्राफ्ट, अमाऊंट घेणार 10000. पुढे दिले तुम्हाला सेल्स लिहिणार ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साइडला बाय सेल्स, इनरला अमाऊंट लिहिणार तुम्ही 1,20,000. 1,20,000. ठीक आहे. या गणितामध्ये तुम्हाला परचेस रिटर्न आणि सेल्स रिटर्न दोन्ही दिलेले नाही. एवढ्यासाठी आपण काय करणार की परचेसेसची अमाऊंट रिटर्नला डॅश करून अमाऊंट 80,000 आउटरला घेऊन टाकणार, सेल्स रिटर्न दिलेले नाही डॅश करून आउटरला 1,20,000 घेऊन टाकणार. त्यानंतर पहिल्या ऍडजस्टमेंटचे सरळ दोन इफेक्ट येतील आपले. एक येईल बॅलन्स शीटच्या ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साइडला बाय क्लोजिंग स्टॉक, अमाऊंट घेणार 35,000 रुपये. सेकंड इफेक्ट येईल बॅलन्स शीटच्या असेटला क्लोजिंग स्टॉक 35,000 रुपये. त्यानंतर दुसरी ऍडजस्टमेंट सांगितली तुम्हाला इंटरेस्ट ऑन फिक्स डिपॉझिट रुपीज 1,200 इज स्टील रिसिवेबल, म्हणजे फिक्स डिपॉझिट वरचं इंटरेस्ट 1,200 अद्याप येणं बाकी आहे. म्हणजे आपल्याला इंटरेस्ट हे नेहमी ऍड करावं लागत असतं, म्हणून फिक्स डिपॉझिट वर येतो, इथं लिहितो ऍड इंटरेस्ट 1,200 सांगितले त्यांनी, आउटरला पैसे येतील 16,200. आणि याचा सेकंड इफेक्ट येणार आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिटला इंटरेस्ट रिसिव्ड ऑन फिक्स डिपॉझिट मध्ये ऍड रिसिवेबल, अमाऊंट दाखवणार 1,200, आउटरला जातील 2,200. तिसरी ऍडजस्टमेंट सांगितली आरडीडी ऑन सन्ड्री डेटर्स, म्हणून सन्ड्री डेटर्स वर येणार तुम्ही सन्ड्री डेटर्स वर लिहिणार लेस आरडीडी 2.5% सांगितली तर 2.5% काढावे लागतील आपल्याला. 2.5% किती येत आहे तर 430 आणि 215 यांची बेरीज करावी लागेल तर 1,075 रुपये किती येत आहेत 1,075. तर इथे लिहू आपण 1,075 रुपये वजा करून आउटरला पैसे जातील 41,925 रुपये. त्याच्यानंतर याचा सेकंड इफेक्ट येईल बॅड डेट मध्ये ऍड न्यू आरडीडी, अमाऊंट लिहून टाकतात तुम्ही 1,075 रुपये, आउटरला पैसे जातील 1,575 रुपये. त्यानंतर थर्ड ऍडजस्टमेंट तुम्हाला सांगितली डेप्रिसिएट फर्निचर बाय 5%, तर फर्निचरवर आपल्याला डेप्रिसिएशन करावं लागेल
5% फर्निचरवरील वापर इथं लिहा रेट्स डेप्रिसिएशन 5% घेणार 5% येत आहे 1010 रुपये 1010 रुपये जर वजा केले तर 19,190 रुपये आउटरला जातील। याचा सेकंड इफेक्ट घेणार तुम्ही प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला टू डेप्रिसिएशन ऑन फर्निचर अमाउंट लिहून टाकणार तुम्ही 1075 रुपये सॉरी अमाउंट आहे 1010 रुपये डेप्रिसिएशनची अमाउंट आहे 1010 रुपये। त्यानंतर तुम्हाला शेवटची ऍडजस्टमेंट दिली गुड्स ऑफ रुपीज 8000 डिस्ट्रॉयड बाय फायर 8000 चा माल आगीमध्ये जळाला म्हणून पहिला इफेक्ट येईल ट्रेडिंग अकाउंटच्या क्रेडिट साइडला गुड्स डिस्ट्रॉयड बाय फायर अमाउंट लिहून टाकणार 8000 रुपये। सेकंड इफेक्ट येणार बॅलन्स शीटच्या असेटला इन्शुरन्स कंपनी क्लेम अमाउंट लिहून टाकणार 6000 रुपये आणि या केस मध्ये आपल्याला 2000 रुपयाचा लॉस होतोय म्हणून सेकंड इफेक्ट थर्ड इफेक्ट देणार प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिटला लॉस बाय फायर अमाउंट येईल 2000 रुपये। तर या पद्धतीने आपल्याला गणित सोडवावं लागणार आहे। तर या पद्धतीने आपल्याला सर्व ऍडजस्टमेंट सोडवता येतात। आता आपल्याला प्रत्यक्षात गणित टॅली करून घ्यायचे। सर्वप्रथम आपण बघू ट्रेडिंग अकाउंटची डेबिटची आणि क्रेडिटची टोटल पैकी आपल्याला क्रेडिटची टोटल जास्त वाटते म्हणून क्रेडिट साइडची टोटल करू। क्रेडिट साइडची टोटल येते 1,63,000 ती आपण डेबिट साइडला लिहिली 1,63,000। आता डेबिटची टोटल जर 1,63,000 वजा केली तर ती येणार आहे 38,500। तर याला आपण नाव देणार 2 ग्रॉस प्रॉफिट कॅरेड डाऊन। सेकंड इफेक्ट येईल याचा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिट साइडला बाय ग्रॉस प्रॉफिट ब्रॉट डाऊन अमाउंट घेणार 38,500। या पद्धतीने आपण ग्रॉस प्रॉफिट काढून प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिटला ट्रान्सफर केला। आता आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंट टॅली करायचे म्हणून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिटची टोटल आपल्याला करावी लागेल। तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या क्रेडिटची टोटल येते 40,700 म्हणून इथे लिहून टाकतो 40,700। तीच टोटल डेबिट साइडला घेतो 40,700। आता प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटची टोटल करू ती 40,700 मधनं आपल्याला वजा करावी लागेल। तर ती टोटल वजा केल्यानंतर आपल्याला उत्तर येणार आहे 14,815 रुपये म्हणून प्रॉफिट अँड लॉस अकाउंटच्या डेबिटला 2 नेट प्रॉफिट कॅरेड डाऊन दोन्ही पार्टनरचे नाव घेतो पियुष आणि अरुण यांना एकूण पैसे आपल्याला 40,700 मधनं जर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची डेबिटची टोटल वजा केली तर वजाबाकी येणार आहे 14,815 रुपये। 14,815 रुपये हे वाटले जातील यांना इक्वली वाटायला लावले म्हणजे एकास एक वाटले जात आहेत 7,408 रुपये 7,407 रुपये। कारण इथे उत्तर असं येत होतं 7,407.5 तर हे 0.5 ऍडजस्ट करण्यासाठी इथे 1 रुपया आपण जास्त दिला इथे 0.5 वरचे काढून टाकले म्हणजे या दोघांची बेरीज केली असता 14,815 रुपये आउटरला येईल। त्यानंतर याचा सेकंड इफेक्ट येतो पुढे पार्टनर कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिट साइडला म्हणून पार्टनर कॅपिटल अकाउंटच्या क्रेडिटला लिहू आपण इथे बाय नेट प्रॉफिट ब्रॉट डाऊन अमाउंट आहे 7,408 आणि 7,407 रुपये आणि यांचे कॅपिटल आहे 80,000 तर ते आपण लिहून घेऊ 80,000 त्यानंतर पुढे पार्टनर कॅपिटल अकाउंट टॅली करावा लागेल तर पार्टनर कॅपिटल अकाउंटच्या डेबिटची आणि क्रेडिटची टोटल करू आपण
तर क्रेडिटची टोटल येते 87,408 रुपये आणि 87,407 रुपये. हीच टोटल डेबिटला दिली 87,407, 87,408 आणि 87,407 रुपये. त्यानंतर वजाबाकी करण्यासाठी आपल्याला ड्रॉइंग दिलेली नाही. आता जो गॅप येईल त्याला नाव देणार टू बॅलन्स कॅरीड डाऊन, कंसात लिहिणार बॅलन्सिंग फिगर. अमाऊंट येते 87,408 रुपये आणि 87,407 रुपये. याचा सेकंड इफेक्ट येईल बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साइडला पार्टनर कॅपिटल अकाउंट पियुष आणि अरुणचं 87,408 आणि 87,407 रुपये यांची जर बेरीज केली आपण तर ती येते 1,74,815 रुपये. आता बॅलन्स शीट टॅली करू. बॅलन्स शीटची लायबिलिटी साइड आणि असेट साइड यांची जर तुम्ही बेरीज केली तर ती येणार आहे 2,05,315 रुपये. 2,05,315 रुपये इकडे 2,05,315 रुपये. तर आपल्याला ह्या पद्धतीने हे गणित टॅली करायचं आहे. तुम्हाला दिलेला होमवर्क मला करून पाठवायचा आहे. धन्यवाद.